Back to RK coaching classes. Today we have to see the variations in the value of G. In last lectures, we have studied about the acceleration due to gravity, that is the G, and this point also very important. पहा, व्हेरिएशन्स इन व्हॅल्यू ऑफ जी म्हणजे काय तर जी जी आहे स्मॉल जी म्हणजे ज्याला आपण ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी असं म्हणतो मराठीमधून पृथ्वीचे गुरुत्वीय त्वरण असे म्हणतात याला. तर याच्या किमतीमध्ये बदल होतो. व्हेरिएशन्स म्हणजे काय वेगळेपणा दिसून येतो. तो कशा प्रकारे पहा. फर्स्ट आहे अलॉंग द सरफेस ऑफ द अर्थ म्हणजे पृथ्वीचा जो पृष्ठभाग आहे पृथ्वीचा त्यावर त्याच्यामध्ये कसा बदल होतो हे आपल्याला सांगितलं. अलॉंग द सरफेस ऑफ द अर्थ, सरफेस म्हणजे पृष्ठभाग आणि अर्थ म्हणजे काय तर पृथ्वी. मग काय बदल होतो पहा. द शेप ऑफ द अर्थ इज नॉट एक्झॅक्टली स्पेरिकल म्हणजे काय जो पृथ्वी आहे पृथ्वीचा अर्थ हा स्पेरिकल मीन्स गोल. ओके, कम्प्लीट गोल नाही आहे. ओके, नॉट एक्झॅक्टली स्पेरिकल म्हणजे तो कम्प्लीट गोल नाही आहे. काय तर शेप ऑफ अर्थ म्हणजे पृथ्वीचा आकार. नेक्स्ट, ड्यू टू इट्स रोटेशन द अर्थ बल्जेस ॲट इक्वेटर अँड फ्लॅटर ॲट पोल्स. मग काय पृथ्वी काय रोटेशन करत असते. दॅट मीन्स काय परिभ्रमण म्हणतो आपण त्याला, फिरत असते, मूव्ह होत असते. मूव्ह होत असल्यामुळं ॲट इक्वेटर म्हणजे काय पहा या विषुववृत्ताला. ओके, ठीक आहे. हे जे विषुववृत्त आहे विषुववृत्ताला ती कशी आहे बल्जेस फुगलेली आहे. ओके, विषुववृत्त म्हणजे हे साईडचे भाग, हा भाग पहा तुम्ही फुगलेली दिसेल तुम्हाला. ओके, अँड फ्लॅटर ॲट पोल्स मीन्स पहा ध्रुव म्हणतो आपण त्याला. दोन पोल्स असतात आपल्याला माहिती आहे. एक असतो साऊथ पोल आणि एक असतो नॉर्थ पोल. ओके, साऊथ मीन्स दक्षिण ध्रुव आणि नॉर्थ मीन्स उत्तर ध्रुव. तर या दोन ठिकाणी पृथ्वी कशी फ्लॅट म्हणजे काय चपटी आहे पहा, तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे. मग काय काय शिकलो आपण. व्हॉट हॅपन्स ड्यू टू इट्स रोटेशन. कुणाच्या रोटेशनमुळे पृथ्वीच्या रोटेशनमुळे. ओके, द अर्थ बल्जेस ॲट इक्वेटरला ती कशी आहे तर बल्जेस म्हणजे फुगलेली आहे, दिसते इकडे बाहेर निघालेली इकडे बाहेर निघाले. अँड फ्लॅटर ॲट पोल्सच्या ठिकाणी कसे फ्लॅट आहे, फ्लॅट म्हणजे चपटी. ओके, नेक्स्ट, इट्स रेडियस इज लार्जेस्ट ॲट इक्वेटर. मग जो इक्वेटर आहे इक्वेटरचा जर विचार केला हिअर इक्वेटर म्हणजे हे भाग. ओके, तर बघा ॲज कम्पेअर टू पोल. ओके, हा पोलचा पार्ट आहे, हा दोन नॉर्थ अँड साऊथ. आणि हा जो पार्ट आहे या साईडचा हा जो दिसणारा पार्ट आहे हा आहे कशाचा तर इक्वेटरचा पार्ट आहे. तर आपल्या लक्षात येईल की या सेंटरपासून हे जे डिस्टन्स आहे तर कुठलं जास्त आहे तर इक्वेटरचं जास्त आहे. आणि डिस्टन्स जास्त कुठे आहे इक्वेटरला. आणि पोल्सच्या ठिकाणी कसं आहे स्मॉलेस्ट डिस्टन्स आहे आपल्याला दिलेलं आहे. स्मॉलेस्ट ॲट पोल्स वॉट रेडियस आणि लार्जेस्ट ॲट इक्वेटरच्या ठिकाणी रेडियस लार्ज आहे आणि पोल्सच्या ठिकाणी रेडियस कशी आहे तर स्मॉल आहे. देन व्हॉट हॅपन कशामुळे झालं हे बिकॉज पृथ्वी कशी आहे पृथ्वी ही जी काही आहे आय मीन अर्थ इज फ्लॅटर. इथे फ्लॅटर आहे ना, फ्लॅटर म्हणजे चपटी असल्यामुळे इथलं काय झालं अंतर कमी झालं त्यामुळे रेडियस ही कमी झाली. आणि इक्वेटरला ती बल्जेस फुगलेली आहे त्यामुळे इथलं रेडियस काय झाली जास्त झाली. ॲट पोल्स व्हॅल्यू ऑफ जी इज हायेस्ट दॅट इज 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. पोल्समध्ये काय झालं द डिस्टन्स बिटवीन द सेंटर ऑफ द अर्थ अँड द सरफेस ऑफ द अर्थ इज वॉट लार्ज. स्मॉल डिस्टन्स आहे स्मॉल आहे डिक्रीज होते ना. हिअर वी हॅव टू अंडरस्टँड दॅट इफ द डिस्टन्स बिटवीन दॅट ऑब्जेक्ट आय मीन द डिस्टन्स बिटवीन from this surface and the center is smallest, then the value of G is highest. Okay, at the poles value of G is highest. पोलच्या ठिकाणी व्हॅल्यू कशी असते हायेस्ट असते. अँड इक्वेटरच्या ठिकाणी कशी असते व्हॅल्यू लोवेस्ट असते. इक्वेटरच्या ठिकाणी लोवेस्ट असते. आता हे कसं व्हेरी सिम्पल. हिअर वी हॅव टू जस्ट अंडरस्टँड व्हॉट इज ॲक्सलरेशन. ॲक्सलरेशन म्हणजे काय असतं लक्षात.
Acceleration means change into velocity. Okay, acceleration means change into velocity, okay. And we know that acceleration, when the acceleration happens, acceleration कधी घडून येतं, when we apply force on that object. Okay, मग फोर्स अप्लाय केल्यानंतर ॲक्सलरेशन घडून येतं. मग इफ यू थिंक अबाउट द जी इज ऑल्सो वन टाईप ऑफ ॲक्सलरेशन. ओके, जी इज वन टाईप ऑफ ॲक्सलरेशन. अँड हिअर you can see the distance from the pole and the center is minimum. Okay, that is distance is low. Okay, minimum आहे. मग डिस्टन्स जर मिनिमम असेल तर वी नो दॅट फोर्स इज लार्ज. आणि फोर्स जेवढा जास्त झाला, डिस्टन्स कमी असल्यानंतर फोर्स काय असतो, जास्त असतो. आपण न्यूटन्स लॉ पाहिलेला आहे. जेवढा फोर्स जास्त झाला तेवढंच काय ग्रॅव्हिटेशनल ॲक्सलरेशन कसं असतं, जास्त असतं. याच्या अपोजिट जर समजा डिस्टन्स जास्त झाला असेल तर फोर्स कमी होतो. ओके, अँड ग्रॅव्हिटेशन जे आहे, ॲक्सलरेशन हे कसं होतं, कमी होतं. वी हॅव टू जस्ट अंडरस्टँड जर डिस्टन्स वाढलं, ओके, इन्क्रीज झालं असेल तर डेफिनेटली ग्रॅव्हिटेशनल फोर्स कसा होतो, कमी होतो. अँड त्यामुळं जीची व्हॅल्यूसुद्धा कमी होते. आणि जर डिस्टन्स कमी झालं असेल, ओके, डिस्टन्स कमी झालं तर फोर्स वाढतो आणि जीची व्हॅल्यू कशी होते, वाढत जाते. मग या सर्व कन्सेप्टवरून तुम्ही सांगू शकता व्हॉट, तर जीची व्हॅल्यू कुठं जास्त असणार आहे. मग जिथं डिस्टन्स कमी आहे तिथं व्हॅल्यू जास्त असणार. मग डिस्टन्स कमी कुठे आहे, पोलच्या ठिकाणी व्हॅल्यू जास्त असणार आहे. आणि ते किती असते, ॲट पोल्स द व्हॅल्यू ऑफ जी इज हायेस्ट, दॅट इज 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. आणि डिस्टन्स जास्त कुठे आहे, इक्वेटरला, या ठिकाणी. तर इक्वेटरला काय आहे, तर त्याची व्हॅल्यू लोवेस्ट आहे. म्हणजे ते किती आहे, 9.78 मीटर पर सेकंड स्क्वेअर. ओके, क्लिअर, इज दॅट क्लिअर गाईज? Okay, now the next, change with height. Okay, what is the change with height? See here, as we go above the earth surface the distance are increases. Okay, म्हणजे काय, आपण पृथ्वीचा जो सरफेस आहे इथून जसं जसं वर जाऊ तसं व्हॉट हॅपन्स, द डिस्टन्स इन्क्रीजेस, हे अंतर काय होतं, इन्क्रीज होतं. ओके, and we know that, okay, just we have study that if the distance or the d, आपल्याला d म्हणू किंवा r म्हणू. ओके, डिस्टन्स, रेडियस, डिस्टन्स इथे काय झालेलं, इन्क्रीज झालेला आहे. डिस्टन्स जर जास्त असेल, ओके, डेफिनेटली व्हॉट हॅपन, द फोर्स अप्लाय ऑन दॅट ऑब्जेक्ट इज व्हेरी मिनिमम. ओके, फोर्स कसा कमी अप्लाय होतो डिस्टन्स जास्त झाल्यानंतर. अँड दॅट्स वाय द व्हॅल्यू ऑफ जी ऑल्सो डिक्रीजेस. ओके, म्हणजे फोर्स कमी झाला की व्हॅल्यू डिक्रीज होते, फोर्स वाढला की व्हॅल्यू वाढते. ठीक आहे. ओके, सो हिअर डिस्टन्स ॲज वी गो अबोव द अर्थ सरफेस द डिस्टन्स आर इन्क्रीजेस. ओके, पृथ्वीपासून जसं आपण वर जाऊ तसं डिस्टन्स वाढत जातं. आणि डिस्टन्स वाढल्यामुळे काय होतं, ड्यू टू धिस व्हॅल्यू ऑफ जी डिक्रीजेस. ओके, नेक्स्ट, दिस व्हॅल्यू चेंजेस ओनली फॉर टिपिकल हाईट्स. मग ही काही टिपिकल हाईटसाठीच व्हॅल्यू चेंज होते. त्या व्हॅल्यूज आपल्याला इथे तक्त्यामध्ये दिलेले आहेत, दॅट वी हॅव टू मस्ट रिमेंबर. ओके, व्हेरी इम्पॉर्टंट व्हॅल्यूज आर देअर. सेअर द प्लेस सरफेस ऑफ द अर्थ. ओके, सरफेसचा जो अर्थ आहे एक ॲव्हरेज. ओके, तर तिथे हाईट आहे 0, म्हणजे अर्थपासून आपल्याला वर जायचं नाही, अर्थच्या सरफेसवरती हाईट 0 असणार आहे. ओके, तर तिथे व्हॅल्यू काय, 9.8. देन देर इज द माउंट एव्हरेस्ट. ओके, वी नो द माउंट एव्हरेस्ट याची हाईट आहे 8.8 आणि इथे व्हॅल्यू घ्यायची आपल्याला 9.8. ओके, हे पाठ करून ठेवायचे तुम्हाला. तसंच मॅक्झिमम हाईट रिच्ड बाय द मॅनमेड बलून, एक बलून आहे माणसाने बनवलेला, तो काय मॅक्झिमम हाईटपर्यंत गेला होता, तो आहे 36.6. आणि तिथे व्हॅल्यू घ्यायची आपल्याला, हा एवढ्या हाईटपर्यंत गेला आणि व्हॅल्यू घ्यायची आहे 9.77. कशाची व्हॅल्यू, जीची व्हॅल्यू. देन हाईट ऑफ टिपिकल वेदर सॅटेलाईट. ओके, तर सॅटेलाईट जो काही हवामान सांगणारा जो काही सॅटेलाईट आहे, तर तो किती हाईटवर आहे, 400 किलोमीटरवरती आहे. आणि तिथे जीची व्हॅल्यू आहे 8.7. ओके, नेक्स्ट, हाईट ऑफ कम्युनिकेशन सॅटेलाईट. जे काही संवाद, ओके, दळणवळण म्हणतो आपण त्याला, संवाद करण्यासाठी जे काही सॅटेलाईट्स असतात, तर त्या सॅटेलाईट्सची हाईट आहे 35,700 किलोमीटर. आणि इथे जीची व्हॅल्यू आहे 0.225. ओके, आपण इथे पाहू शकता जेवढी हाईट वाढत जाईल तसे जीची व्हॅल्यू कशी होते, कमी होते. हाईट वाढली म्हणजे काय हो, डिस्टन्स. ओके, म्हणजे आर काय झालं, वाढत गेलं, त्यामुळे फोर्स काय झाला, कमी झाला. आणि त्यामुळे जीची व्हॅल्यूसुद्धा कमी होते. हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ओके, ठीक आहे. ओके, नेक्स्ट,
नाव त्यानंतरचा पॉईंट आहे तो म्हणजे चेंज विथ डेप्थ. मग डेप्थनुसार, डेप्थ म्हणजे खोली, खोलीनुसार कसा बदल होतो? व्हेरी सिम्पल. वेन वी गो डीप इनसाइड द अर्थ व्हॅल्यू ऑफ जी डिक्रीजेस. असं म्हणते की ज्यावेळेस आपण पृथ्वीच्या आतमध्ये जाऊ त्यावेळेस जीची व्हॅल्यू काय होते? कमी होत जाते, असं यांचं म्हणणं आहे. ओके, कसं? बिकॉज ॲज वी गो डीपेस्ट देन द डिस्टन्स डिक्रीजेस, दॅट इज gravitational force also decreases. However, okay, in last lecture we have studied about that if the distance decreases then force increases, but here is a very different concept. Like this, here what happened exactly? Suppose this is the earth. Okay, now you are here, that means द अर्थ हॅव दिस होल एरिया, म्हणजे पृथ्वीचा हा पूर्ण एरिया असतो. पण तुम्ही जर त्याच्या डीपमध्ये गेलात, म्हणजे या ठिकाणी गेलात, तर त्यावेळी पृथ्वीचा जो मास आहे तो इथून कन्सिडर केला जातो. दॅट मीन्स यू कॅन सी हिअर, हे जे बाहेरल्या साईडने पृथ्वी दिसत आहे, म्हणजे आपण ज्यावेळेस वरच्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी पृथ्वीचा आकार मोठा दिसतो. दॅट मीन्स इथे मास कसं आहे? जास्त आहे. ओके. आणि त्यानंतर जसं आपण आतमध्ये गेलो त्यावेळेस यू कॅन सी हिअर, हे पृथ्वी असते. आपण जिथं थांबलो आहोत तिथून तो एरिया आय मीन कन्सिडर केला जातो आणि तिथे आपल्याला तो छोटा दिसत आहे. आणि एक आपण लक्षात ठेवा, जे काही ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, ओके, जेवढा मास जास्त असेल तेवढा ग्रॅव्हिटेशनल फोर्स, आय मीन सॉरी, जेवढा मास जास्त आहे तेवढा ग्रॅव्हिटेशनल फोर्स कसा असतो? जास्त असतो. आणि जेवढा मास कमी झाला तेवढा ग्रॅव्हिटेशनल फोर्स कसा असतो? तर कमी असतो. ओके. मग पहा, यू कॅन सी हिअर ॲज कम्पेअर टू द आउटर साईड ऑफ अर्थ, ह्याची काही बाहेरची अर्थ आहे. ओके, तर इथे पहा मास कसा आहे? जास्त आहे. म्हणजे इथे फोर्स कसा असणार आहे? फोर्स कसं असणार आहे? जास्त असणार आहे. आणि आपण पाहिलं की फोर्स जास्त असेल तर ॲक्सलरेशन काय असतं? जास्त असतं. नेक्स्ट, आपण आता डीपेस्ट जात आहोत, आतमध्ये जात आहोत. आतमध्ये जात असताना काय होतं? आपण ज्या ठिकाणी थांबलोत आतमध्ये तिथून एरिया कन्सिडर केला जातो आणि तिथूनच म्हणजे तेवढ्या प्रमाणातच मास कन्सिडर केलं जातं. ॲज वी गो डीपेस्ट, ओके, वेअर द ऑब्जेक्ट इज देअर, फ्रॉम दॅट पॉईंट वी हॅव टू कन्सिडर द मास ऑफ अर्थ. ओके, त्या पॉईंटपासून आपल्याला त्याचा मास कन्सिडर करावा लागतो. मग इथून जर मास कन्सिडर केला ॲज कम्पेअर टू आउटर अर्थ, द इनर मास ऑफ इनर अर्थ इज lowest. That means as we go deepest, the mass of Earth decreases. That means force also decreases. जेवढं मास कमी तेवढा फोर्स कमी. That means value of G also decreases. Okay, that we have to understand as we go deepest inside the Earth. What happen? The value of G decreases. Okay, because as we go deepest, the distance decreases, and that's why the gravitational force also decreases. So as the gravitational decreases, value of G decreases. That we have to understand. Okay, now next change on the moon. मग मूनवरती जो काही चेंज होत आहे कशामध्ये, आय मीन मूनवरती जो काही चेंज होत आहे व्हॅल्यू ऑफ जी जी आहे त्याच्यामध्ये काय चेंज होतं हे पाहिजे आपल्याला. व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट. हा प्रश्न प्रत्येक वेळेस परीक्षेमध्ये विचारलेला आहे. ओके, दॅट्स वाय वी हॅव टू जस्ट रिमेंबर दिस पॉईंट. सिअर ऑन द मून अबाउट 1/6 ऑफ द व्हॅल्यू ऑफ द अर्थ. मूनवरती जी जीची व्हॅल्यू आहे, ओके, जीची व्हॅल्यू कशी आहे? ॲक्सलरेशन जे आहे 1/6 म्हणजे पृथ्वीच्या 1/6 पट आहे. ओके, ठीक आहे. वी हॅव टू जस्ट रिमेंबर दिस व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट. ओके, व्हेरी VIP म्हणू शकतो आपण, व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, त्यानंतर IMP VIMP म्हणून आपण शकता. नेक्स्ट, वी कॅन जम्प 6 टाईम. मग हे जे जीची व्हॅल्यू आहे 1/6 आहे कुठे? मूनवरती. म्हणूनच काय होतं आपण वी कॅन जम्प 6 टाईम हायर ऑन द मून ॲज कम्पेअर टू अर्थ. म्हणजे आपण जर जे पृथ्वीवर तुम्ही उडी खातात त्या जर तुम्ही तेच जर उडी चंद्रावरती खाला तर चंद्रावरती ती जंप 6 पट जास्त उंच खाऊ शकतो. हे फक्त आणि फक्त कशामुळे होतं? तर ग्रॅव्हिटेशनल ॲक्सलरेशनमुळं होतं. ओके, ठीक आहे. सो गाईज, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. थँक्यू. आणि जर तुम्हाला या नोट्स PDF PDF स्वरूपात मिळवायचे असतील तर इथे एक वेबसाईट दिलेली आहे. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही या PDF डाउनलोड करू शकता. ओके, याची लिंक्स किंवा या PDFची लिंक डायरेक्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अगोदरचे जे लेक्चर्स आहेत
पूर्ण 5 लेक्चर्स यांच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. तिथे जाऊन तुम्ही अगोदरचे व्हिडिओ पाहू शकता. थँक्यू. धन्यवाद.